कांदे बटाटे लसूण. बोल हिंदी बोला कसा बोल. मी सांगतोय ना ते हिंदी तू वाक्य बोला. अरे सांग माझ्याकडे पाठवलं नसतं तर चांगलं असतं. तर हे हिंदीत बोला ना. तात मग एवढं मग जमत नाही पटापट. तू काय मेरे को पटाया नसते. पटाया नाही रे. भेजा नाही आता पुन्हा वाक्य बोल. मेरे को भेजा नहीं असा बोलायचा. तेरे को भेजा नहीं है तो भेजा असता तो कुछ भी कर सकता है तू. कोण असला अरे साला साला तू आलास. घराकडे कसं काय राय काय आणलं इलाय ती फणस ते काय आणून आणलं म्हटलं तुका नको हाय का पूर्ण फणस कोणाक पूर्ण कापांसाठी यात तुका माहिती आहे का शिकव कोण पुष्पक रेसिपी करून सांगतं. कुठे रेसिपी वाले मॅडम नाही आल्या कळत अजून मुंबईतच मग तिकडे अहमदाबादला कुळीत काढायला गेली. अहमदाबाद वरून आल्यात मॅडम बघा आवाज बघा गडगडणे गडगडत आता. माका झाड व्हायचा जा घेऊन त्या बेगम बहार त्यांचाच याकच आता. बहार या खायचं ना बेगम बहार बेगम बहार नक्की माहिती आहे. होय रे बा नाही तर आयता टाइम गडगडत नाही तर बघ. अहमदाबादला कोळीत लावायला गेली कोळीत झोडायला का केली एवढं लांब लावला कोळीत अहमदाबाद नारिंगरात माप पिकतं ना म्हणून म्हटलं तिकडे जावे. आता नको ता करीत बसा नको त्याची अशी अभ्यास घे ना. सुरुवात नको ता गारा पडणारा सांग ना हे काय पडतात गो गारा नाही पडलेत कर आमका मिळालेत नाही शूटिंग मध्ये पाडून दाखव जरा आमच्याकडे नाहीत घरात बर्फ आता टाकू तर का पुनग्या पुष्पा बोलला कल पडले म्हणून नाही नाही पडले. आता बोलला हय पडले अरे आमच्याकडे नाही पडले रे बाबा. आमच्याकडे नाही पडले. खाली पडले रे रानेवाड पासून पडले खाली. दैभवीत पडले ते. पुष्पा आता बोलला की नाही वर पडले होय बघले तो बघ ह्यो काय खैसून पडले तकडे दिसले तुका पडलेले खुळ्यासारखे. गारा म्हणजे काय काय गारा म्हणजे काय? केवढे तुकडे असतात. गारा म्हणजे काय तास कधी कधी एवढे असं केवढे? एवढे असं कधी एवढे असं पडले तर तुम्ही जाशे केवढे? सगळी वावाण केवढे पडले तर एवढे पडले तर चल तुला मी गिफ्ट आणलंय उद्या सकाळी जाऊया देवगडात. गिफ्ट बघ ते बघ पिशवीत त्याच्यावरचा फणस आहे हा. मग मसाल्याची कापा काढूया मग रेसिपी कापांची रेसिपी उद्याच दाखव काय ते आता काय माशाचे दाखवतो ना हो. हां माशाचे दाखव चालू पण गेलंस त्या मांजरांना कसले कसले मासे आहेत ही आहे पातळी खवळी हम्म? लोक जास्त खातात माहीत आहेत माका माहिती आहे ना. येस माताची रेसिपी दाखवणार आहो हा रेसिपी दाखवणार आहे. मग सर सुरुवात सुरुवात कर सुरुवात करू का आता ह्यो काय ह्याच्यात त्याकडे शिफ्ट होऊ काय आता हो. ह्या चॅनलवर त्या चॅनलवर हा शिफ्ट लगेच शिफ्ट तर मित्रांनो अशा प्रकारे आता पुण्यान मासे साफ करून घेतल्या ना म्हणजे बऱ्याच दिवसांनी बऱ्याच महिन्यांनी मालवणी रायतावर रेसिपी येणारा बऱ्याच वर्षांनी म्हणत पण बऱ्याच वर्षांनी मालवणी रायतावर रेसिपी येणारा त्याची सगळी तयारी चालू आता आता ती रेसिपी शूट करूची आहे आणि अकडे मोठा काम चालू आहे बघा साफसफाईचा. तर आता आपण जाऊया मालवणी रायता चॅनलवर. एवढ्यात काही रेसिपी अपलोड झालेली नसतात कारण आजच शूट होणार म्हणजे जरा 2-3 दिवस जातील पण लवकरच येत त्यामुळे मालवणी रायता चॅनलवर तुमका ही रेसिपी बघू मिळाल. माशाची रेसिपी अजून बरेच रेसिपी येणार आहेत. आता ह्या 2 दिवसात आम्ही जमतील तेवढे रेसिपी शूट करणार आहोत. बऱ्याच दिवसांनी पुन्हा एक जाग दिली. तर आता जाऊया मालवणी रायता चॅनलवर. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली रेसिपी चालू आहे आणि अशा तिकडे ती बघा पुष्पाताई राबराब राखते पण ते जाऊन दे रेसिपी चालू आहे त्याच्यात माका एक मोठा प्रश्न पडलेलो हा. लोकांची कमेंट यायची रवली आहे ती कमेंट यायच्या आधी तुका प्रश्न विचारलाय. रोज मी येतोय तेव्हा ता आपला राब राबता हय काहीतरी वर डोक्यावर ना काहीतरी लाकडाची भारे काय आणता हय आग काय घालीत असतं जमत नाही तरी मग तुका काय व्हिडिओ बघतोस तू छे ती आहे ती खऊ ह्या आणि तू घरातच नसतेस आज दिसतेस अहमदाबादला गेलीस ते आज आली आहेस कुठून ती मी आमदार आहे का आमदार बाई आमदार हे काहीच काम करीत नाही. मी घरात सोडलं सगळी कामचूर माणसं आणि मी आराम
आराम आपल्याला आराम. सगळी कामचोर आणि तू आराम म्हणजे सगळी काम करतात आणि तू कामचोर असं उलटा कामचोर, हा. हा असं तरी म्हटलं उलटा बोललंस. हा. सगळी काम करतात मी हा नाही. तू कामचोर असं हा. कामच करीत नाही. बारक्या मंजूर खाऊन आमचा दमला. मजा मांजरांची म्हणून ती तग धरून होता. आता लाकडा ही 4 माणसं लाकडा भरणार. ही सगळी लाकडा भारी आहेत. तू विकत केलंस की तोडून केलंस ती एवढी विकत आणलेली होती. त्याच म्हटलं एवढी एका लाकडा आणू गप्पानं. एवढी केलेली कशी काय. बघा पावसाची व्यवस्था करता बघा एकटा किती कष्ट. असा तर एकदम ह्या असता शांत पण काम करण्याच्या बाबतीत त्याचं हात कोण धरणार नाही. बघा कसले काय भारे बनवले. काय करतो गो पावसाची पूर्वतयारी. काय काम नाही तर काम करतं. हे थापलं ना कोणी तूच थापलं हा. शान खायचून आणतं मग तकड जशा नकडे आणतं तकडे कोणत्या तापीत मग तू थापतं. भारी काम. मरमर मारताना बाई साहेब आराम केसात असं टायटल काय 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 ता मरमर काम करता आणि आणि बाई साहेब आराम के साथ ताटावर बसता. ताटावर बसता असं टाक. एकदा टाकलेलं आहे टायटल. टायटलच तेव्हा भारी टाकायचं आहे. आता तू टाक हे कसं सांगतोय. राणी काय तर राणी पलंगावर बसता काहीतरी असं काहीतरी इथं गाणं पण होतं ना. हा. हा असं काहीतरी गाणं त्यात टाक तू टाकलेलं नको येता काय बघ आपण अचा बघूचा आपण. पण ते तसे करण्यापेक्षा माझं मत हॉटेलवाल्यांका नाही ह्या माझा घराची माणसं त्यांका मत आहे. हम्म. वेळ जरा लागतलो पण हे मासे भारी लागतले त्या माशांपेक्षा ते. एंट्री मार पटकन काय ती पटकन. तरी म्हटलं ह्या काय आवाज पुढच्या करतोय. वाजून उधार तू पुढच्या वाजून जाऊन बघ. हा बोला होता हा नाटक आहे नाटक रेसला. अरे वा चाय घे तोपर्यंत. अरे घे उपाय का चाय दे गो. तर मित्रांनो अशा प्रकारे मगाशी साफ केलेले मासे आता आपले फ्राय करून झालेले आहेत खतरनाकमध्ये. ह्याची रेसिपी बघूची असतात तर मालवणी रायत्यावर गेलेली आहे ती जाऊन बघा. मालवणी नाही त्यात गेलेली हा जरूर जाऊन खाई बघा. गेलेली हा की नाही माहित नाही का अजून. नाही गेली आहे. हा पण जा फ्रायची एक रेसिपी हा गेली फ्राय आपण तशी वरची ती तकडे. गेलेली जा ही आता चालू आहे ती गेलेली नाही ह्या म्हणतात. जायत लवकरच जायत हळूहळू जातली ती आता. जसं आमका हळूहळू नाकात आमच्या वास गेलो माशाचं हम्म. तशी ती हळूहळू रेसिपी पण जाईल. माशाचं वास गेल्याबरोबर एक माणूस पण इलो आणि वासाची वास जाऊची दिशा अशी तकडे बरोबर येतील. वास येतो तिकडे. लाईट. हो. हा बघितलं मी बोललं धुवाळ्यांकडे वास गेलो तकडे. माका येत नव्हतं पण तकडे गेलो वास. मस्त झालेलं आता काम. हा आता फक्त खाऊ बसवता. खाऊ कसाचा बरं भाकरी भाजूच्या मस्तपैकी. तो पण तर तुम्ही आम्ही जरा तुमका आधी एक रेसिपी दाखवतो काय तर कसली ती कोंबडी वाढायची. ह्याची रेसिपी तुमका नेक्स्ट टाइम बघा बरोबर ना. आधी ही बघू दे त्यांका. हे ह्याची कलर्स ऑफ कोकण चॅनल आहेत. ही आधी त्यांका बघू दे मग कलर्स तिथे- ऑफ कोकण चॅनलचा ह्याच्यात यार करणार. मग. तर मित्रांनो आता आमची दुसरी रेसिपी चालू झाली चालू आहे आहे. कालवाची. कालवांची. बघा शेवतीचा फुल डोक्यात माळलाच म्हणजे नवीन दुसरी रेसिपी असं फरक केलेला. शेवटी मगाशी ता नव्हता फक्त एवढंच फरक आहे बाकी माणसा तीच सगळं त्याचं. तर आता ही रेसिपी तुमका परत त्याच चॅनलवर बघू मिळत पण ती हे का जरा टाईम जायचा. मग नवीन असेल तर त्या चॅनलवर आधी जाऊन बघा. जाऊन बघा मालवणी रायता चॅनल. मालवणी नाही तर पटापटा तुम्ही ह्या करीत नाही म्हणून मग रेसिपी करू पण हां बरोबर ह्यांचीच चुकी आहे. ह्यांचीच चुकी आहे आमची चुकी नाही. हां तर मित्रांनो अशा प्रकारे आपली कालवाची रेसिपी आहे होताचा. वताचा तकडे त्या ढेकर देताचा. पुष्पा तकडे भुतूर ढेकर देता आणि मांजरा ही वळवळ करतात बॅकग्राऊंड का. अशी आमची हवेशीर रेसिपी आहे एकदम हवेशीर रेसिपी मस्तपैकी. म्हणता आणि ह्या सगळ्या रेसिपींसाठी जे मसाले वापरलेले आहेत ते जर तुमका हवे असतील तर ह्याच्या खाली मी नंबर देत नाही आहे. ते तुमका मालवणी राहतं चॅनलवरच मिळतील. कारण की ह्यो व्हिडिओ जाय तर आमची पॅकेजिंगची व्यवस्था झालेली नसणार म्हणून ते त्या व्हिडिओत तुमका मिळतील. ओके
त्यावेळी यंदा बरेच आयटम पुनगेन केल्यानं माझ्या मच्छीचो मसालो वेगळा आपलो मालवणी मसालो जो गेल्या टायमाक बऱ्याच प्रेक्षकांनी आपल्या घेतल्याने आणि त्याच्यावर चांगले चांगले कमेंट पण दिलेले आणि तो पण हा गावठी हळद पण हा आणि काय हा कोळीत पीठ पण हा वड्याचं पण पीठ हा वड्याचा पण पिठा, घावण्याचं पण पीठ हा गावणे पिठा, कोकमा हत आगळ नाही आहे फक्त आगळ. ओरिजिनल आगळ आम्ही देऊ शकत नाही काय आमकाच पुरत नाही हा. आमका थोडं सगळ्यांका देण्यातच जाता पाहुण्या बिवण्यांपासून त्यामुळे तो तेवढंच असता घरगुती नाव सांगता पाहुणे बघते तर म्हणत्या. अजून असे बरेच पदार्थ ते तुमका तकडे तुमका त्याची रेट बीट बरेच तुमका आम्ही हे कळतील. पापड वगैरे पण देऊ शकता, पण पापडची जबाबदारी आम्ही घेऊ शकत नाही, कारण पापड तकडे जायता ग त्याचे 4 भाग होती आणि मग 4 जणांका एक पापड 4 जणांका खाऊचं. एक पापड 4 जणांना खाऊ करा, ही जबाबदारी आम्ही घेऊ शकत नाही. आम्ही कोकम सरबत हकडे कोणी जर मागल्यानंतर देतात, पण त्याची पण रिस्क घेऊ शकत नाही कोकम सरबत. तर आमचे गप्पा गोष्टी असे चालू राहतात. रेसिपी बघितला नसेल तर जाऊन हां काही दिवसांनी बघा. बघा काही दिवसांनी. तर मित्रांनो आता मस्त आम्ही जेव बसलो, वाजले 9:30 9:30 आणि सगळा झालेला. सगळं झालेला पुरा काम. आजच्या रेसिपीत अरे बॅकग्राऊंड का कोण रे पुष्पाताई. आजच्या रेसिपीतले पदार्थ सगळे आज आमका खाऊक मिळणार. मग काय ते पदार्थ तुमका परत एकदा दाखवतो. अशा प्रकारे आता आपण ते फिश फ्राय केलं ते इथे आहे ह्या कालवाचा आणि ही भाकरी आहे नाचणीची. नाचणी आणि सगळं मिक्स हा. बाकी भात बीत हा, पण ती बाकीच्या मंडळींका. मी डाएटवर असल्या कारण मी भात खावतो बंद केलं कर्माचं डाळ. असा तुमका वाटत असत तसं नाही हा. भात कमी केलं फक्त, बंद नाही केलं. भात कमी केलं तो घरात. चल आता मस्तपैकी खाऊया बघा आणि इथेच थांबूया. वा मस्त खतरनाक असा बस वेगळी पद्धत. ही तू वेगळी कपडे पद्धत तुमका नारळात बघायची असतात तर त्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ आहे, खतरनाक. जाऊन बघा. खतरनाक. चला सगळी जग बसली आहेत. माझं माहिती तुम्ही पण जग बसले असाल. ते तंबे पुढच्या भागात भेटूया तोपर्यंत- माझ्या मस्ती सहित. तोपर्यंत बाय बाय. येऊ का मासो खायचं नाही. आता ताटकडे कर. तो नाही मासो काय, तो कालवाचा म्हणतो.